भजी तर मस्त. तर ही असं प्लेटभर भजी. आता बघूया पप्पा सांगतात काय किती रुपयाची. पप्पा 50 रुपये सांग, माका माहिती आहे. सांगा बघूया. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर मंडळी वाजलेले आहेत करेक्ट 8:30. आजचा ब्लॉग चालू होतोय 8:30 वाजता. आणि इथे बाहेर आल्यानंतर पहिल्यांदा बघतोय कोलगेट वगैरे झालेले आहे माझा सगळा. आता आंघोळ करायची शिल्लक आहे फक्त, कारण आई कुठेतरी जाते त्याच्यामुळे पहिली बोली चहा देते आणि नंतर जाते, म्हणून तर आई नसणार आहे. तर आमचा पपई लागलेला आहे काय की आई. मंडळी पपईचं झाड माझ्या एवढा पण नाही, माझ्यापेक्षा लहान ना आई, माझ्या खांद्याला लागेल एवढं आहे पपईचं झाड. तर जबरदस्त आता पिकलं आहे मस्त. संध्याकाळी एक पपई होता मंडळी आमच्या, त्याच्यात एक पण बी नव्हती, सीडलेस होता. आणि तो पण असाच, म्हणजे कधीतरी पपई आणलेला आणि खाऊन त्याच्या बिया टाकलेल्या होत्या, तो लागलेला आणि एवढा लागला आणि एवढी वर्ष. हा ना, बाळा काकांनी म्हणजे खाली बाईच्या पप्पांनी दिलेला आहे, ज्यांनी मागच्या वेळी आपल्याला इडली आणि चटणी दिली होती. तर डब्बा द्यायचा राहिलाय. सो आईची तयारी बघू शकता, आईची घाय आहे, कुठेतरी आई जायचं आहे. हा, गटाची मीटिंग आहे, तिकडे जाते. सो लेट्स गो, पटापट चाय पिऊन घेऊया. सो मंडळी चहा रेडी. चाय आणि खारी. तू का नको. आईला झालं उशीर, वाजलेत 8:30. या मंडळी खारी आणि चहा प्यायला आग्रा. फायनली नाश्ता पाणी पूजा वगैरे सर्व डन झालेलं आणि वाजलेले आहेत 9:05 झाली तोपर्यंत. आणि आज बुधवार आहे, बाजाराचा दिवस. सो चावी आणि आई पण, आईची मीटिंग संपलेली आहे, आई जाऊन आलेली आहे. सो लेट्स गो, पण वे टू कुडा आणि बघूया बुधवारची भजी लक्षात ठेवली तर घेऊन येते. आणि कुठे जाते आणि काय करतोय बघूया. भजी वडा सांबार इडली कुर्मा आंबोळी. मी या डोश्यामुळे कुर्मा खाल्लाय त्या दिवशी, म्हणजे कुर्माची आमटी, डोश्याचा सांबार घेऊ ना. ही बाटली ठेवण्यात दी नको असलेला बरा असतात, पण इकडे कशी थंडीन का वाफिली बाहेर ना. नाही बाटली खराब झाली, नाही बघ. होय होय, आधी मग कळली ती. सो लेट्स गो. सो मंडळी फायनली कुडाला आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता मी हसतोय. तर मंडळी सकाळी अनएक्सपेक्टेड मुवमेंट, सकाळी पहिलाच भाडं आणि ते सुद्धा आपले सबस्क्रायबर. तर भाड्यानंतर आणि आपुलकी आधी तर भेटून एकदम जबरदस्त वाटलं दादा ताई तुम्हा दोघांना पण, आणि खूप चांगलं वाटतंय. तर माझ्या कामाने कोणीतरी मला अप्रिशिएट करते, तर जबरदस्त वाटते, एकदम भारी. सकाळी बोलले तुमचे व्हिडिओ आम्ही बघतोय, तर एकदम भारी वाटते, जबरदस्त. आणि आता सोडून मी रिटर्न चाललोय. तर बघूया, आज बुधवार आहे आणि आज भरपूर जण भेटणार आणि मी असाच हॅप्पी असणार असत. सो लेट्स गो, जाऊया आपल्या स्टँडकडे. एकदम भारी, फिलिंग फ्रेश नाव इन द मॉर्निंग. लेट्स गो. सो मंडळी अजून एक भाडं. तर मी भाड्याला आलोय बामनादेवी गावात. तर पहिलं तर रोडला मी बोलणारच, या अतिशय भांगर रोड, आतापर्यंतचा एक्सपिरियन्स केलेला त्याच्यामधला सगळ्यात बेकार रोड हा आहे. बेकार रोड एव्हर, अतिशय शब्द कमी पडतील एवढा बेकार. आणि मला वाटतं 2-3 किलोमीटर असाच आहे. आता तुम्ही जसा बघताय तसा, जर इकडे पण रिक्षावाले पण बघत असाल, भाडे घेऊन येत असाल तर कमर कस लीजिए, कारण तुमच्या कमरेचा सत्यानाश होणारच आहे. घरी जाऊन तुम्हाला शेक द्यावा लागणार गरम पाण्याचा. सो मंडळी बामनादेवीमधनं कोण असाल, इकडनं कोण रिलेट करत असाल तर परत एकदा नक्की कमेंट करा. तर हे गाव आपण कव्हर करून झालेलं आहे. आपण परत चाललोय कुडाला. बेकार रस्ता असा, मध्ये जरा असा आहे प्लेन, लगेच A few moments later. तर मंडळी तुम्हाला भेटतोय डायरेक्ट घरी. फायनली मी घराकडे येलोय आणि चायचा टाइम झालो, तर चाय पिऊन बसलो. आणि आज आई त्या दिवशी कमेंट होती आणि माझ्या ध्यानात राहिलं त्या कमेंटमुळे आज मी आई भजी घेऊन इलय शेवटी.
खरंच ती भजी तर म्हणजे अंदाज लावून सांगा किती रुपयाची भजी आहेत बघूया. कोण कमेंट करता ॲक्युरेट बघूया. ज्यांनी भजी खाल्ल्या तोच सांगू शकता. आणि कोणाकोणा भजी आवडतात एकदा कमेंट करून सांगा. मी सांगू शकतो. बघूया चॅलेंज लावा. मी किती रुपयाची आहेत सांगा बघूया. येवा कोणाकडली आहे? आम्ही थंयसर रिक्षा करतो ते समोरचे. हा बघूया. हा येवा होय पुढ्यात येऊ काय जाय ना पप्पा त्या दिवशी आपण आणल्या ना त्या अंदाजाने सांगतो ना. आता माहिती आहे मिक्स भजी आहेत. मिक्स असं नाही तर म्हणणे की बघा अशा प्रकारे भजी आहेत. असं नाही एका आधी घाल. भजी तर मस्त. तर ही असं प्लेटभर भजी. आता बघूया पप्पा सांगतात काय किती रुपयाची होत. पप्पा 50 रुपये सांग. माका माहिती आहे. सांगा बघूया किती रुपयाची होत. पटकन बोला. 30 रुपयाची दिले. हा 30 रुपयाची. या 50. तुझा काय 30 50 50 सगळे तुम्ही 25 असतील. सगळे चुकीचे. किती? 40 रुपयाची भजी 40 रुपयाची. पण मस्त आहेत भरपूर. खाऊन बघ. हा करा. तर या बघा मी माझा घेऊन इले. आई कमेंट केल्याप्रमाणे तुम्ही होती होईल होते. आणि बुधवार होतं तर लई लोक बुधवारची भजीच घेऊन जातो घरात. पप्पा भाजीची. मी सगळ्या झालं बुधवार म्हणजे भजी. भजी घेऊन ये. पहिला मी आजीची पिशवी आणून धाव. अरे आता गुलमोहरकडे कितकं तरी बाजार लागता. कपड्याची दुकान ते मी आता बघलोय. गुलमोहरच्या पुढे जागी या. आम्ही आता येलो. 75 साडे तरी आम्ही कुडात गोळी आणू. तुम्ही कुणाच होता आता. माका कशा सांगू नये मानू. परत ह्या होता आमच्याकडे मरे काय कागद आणि काम होता थोडा कुडा. काम होता मला. आता गेलो 7 वाजता. मी तो सांगू गोळी घेतले परत आजोबांकडे गेलो. गोळी दिलो आणि आत्ता येलो. म्हणजे भजी खतरनाक होत. बाकी काय जाऊ नये. भजी एकदम टेस्टी आमचं खतरनाक. आयुष्य असा धावत्या ट्रेन सारख्या झालेला. सगळेच बिझी. आता होय संध्याकाळी डॉक्टर कडे जावा. सकाळी उठाना औषधं आणून जा. परवा काय आणखीच काहीतरी जाय. मी गेले बामना देवीक. रस्तो मका अंदाज दिला बामना देवी गेला. कमार ढोपराच्या वर पाय दुखतात माझे. मी पण ना भयंकर कंटाळले फिरात नको वाटता. असं वाटतं काहीतरी लांब उठान जाऊया. जवळ नको आता राहू ना. तिकीट काढू काश्मीर फिरा आपली काहीतरी जाऊया फिरायला. मरण जाऊ काश्मीर तिथे काश्मीरात काय सगळी फिरायला जाऊया. काश्मीर काय माहिती आहे. खड्या जमनीरा ते तू जाऊ शकतोस. चला तुला विमानात जाऊचं लागतात. जाऊया. ट्रेन पण जाता. हो मला काहीतरी जाऊया एक दिवस. कंटाळा जाऊया. आधी चाय पिऊया. मंडळी चाय पिऊ घेवा. चाय पिऊया त्याची सण जातली. तर मंडळी फायनली चहा पिऊन झालेला आहे. आणि आता जेवणाची जबाबदारी आईवर इल्ली आहे. तर कशामुळे आई दिली आहे ती विचारा. कशा काय ती जेवण करतो आज. दिव्या गेला मावशीकडे. दिव्या मावशीकडे गेला. तर इतके दिवस दिव्या काय करी होता आई आता कळताना. असाच गेला ना. दिव्या असत मावशी बोलली चल. आणि दिव्या चान्स सोडता मावशी चल बोलल्या बरोबर. ना पण बाईची गाडी घेऊन दुपारी पण गेला. गाडी मिळते ना चल. म्हणतात ऍड हो पेक्षा बारक्या खेळ बरा. त्या काय सोनू क्लासात सोडताला गाडी आणताला. आणि मावशीकडनं दिव्याचं कॉलेज एकदम जवळ 15 मिनिटाची वाट आहे. थोडक्यात पंधरात. तर आई जेवण करता. उशीर झाला जेवणाक. उशीर झाला जेवणाक. कुडा गेले उशीरच जातो सगळ्या गोष्टी. फिरा गेला का डोक्यात लय दुखत रे. रडत राहा नको. रडत राहा नको. आपली कामा आपणाकच करू होई. रडा नाही तर काय तर करा. कामही करू कच होई. त्याला पर्याय नाही. खेतात पर्याय नाही. तुका तसं नाही. सगळ्यांचा ताच असता. आपली कामाई आपणच करू होई स्वतः. मग किती त्रास झाला तरी करूची ती करूची पडत तलीच. तर बघूया त्या आईच्या जेवणात किती वेळ लागतं. आणि आता वाजले 9:30 म्हणजे वाटतं 10:30 जेवण घालतली. 10:30 घाल मग टायमर. मराने काय आमच्या पोटाचा प्रश्न. फायनली जेवण डन. आणि आईन खरोखरच 10:30 वाजायला ना आमका 5 मिनिटं रवलीत बरोबर. म्हणजे माझा अंदाज बरोबर होतो. जग सुरुवात करायचं 5 मिनिटं. जग सुरुवात करायचं 5 मिनिटं जातली. आणि आपला जेवण रेडी झालेला. आणि आज मी तुमका सांगणे ना काय तुमका दिसतच असताना. तुम्ही बघून कंटाळला असताना. रोज काय असतं. आणि आज तर बुधवार त्याच्यामुळे वारते का जेवण नको आमच्या आज. एक काळ होतो पप्पाई
मासे चिकनच्या बदले मासे. आणि अचानक इतकं बदल झालो कसं पप्पा काय हो 2023 लॉकडाऊन नाही 2023 लॉकडाऊन लागला लॉकडाऊन आम्ही चिकन खायला इतक्या बरे खाऊकच नसतं स्वस्त आणलं तेव्हा 50 रुपये कोंबडा मी पण आणून खाल्ला. खूप खालो खूप म्हणजे खूप आज दिवला नाही हा उद्या दिवला ब्लॉग बघताना दिवला आज काय थोडे काय गे मावशीकडे आज असतं काहीतरी 100% मावशी वारी बनायचं उलट संडे सो फायनली जेवण झालेलं आहे आणि वाजलेले आहेत करेक्ट 11:15. तर आपलं जेवण झालंय आईच आणि चालू आहे. तर मंडळी तुम्ही दिवसभरात कुठेही कितीही मोठे तीर मारा नाही तर काय पण करा पण जोपर्यंत घराकडे येऊन आईला असताना बघत नाही आणि जोपर्यंत तुमच्या घरातल्यांशी बोलत नाहीत आईबरोबर बोलत नाहीत आणि जर बोलत नसाल तर उद्यापासून बोलायला स्टार्ट करा. निदान 15 मिनटं तरी घरातल्यांसोबत नीट बसून चहा पिताना बोला नाही तर जेवताना एकत्र बसा. पण एकत्र बसा आणि चेंजेस बघा. नाही दुःख सगळं विसरलात तर मला विचारा आणि कमेंट करून सांगा आणि करत नसाल तर नक्की सवय लावून घ्या. खूप सवय चांगली आहे. सो मंडळी आता काय नाही आता व्लॉग एडिट करणार आहे तर आय होप तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.